नमस्कार. या प्रयोगाचे नाव आहे सिम्पॅथेटिक पेंडुलम्स. तर इथे माझ्याजवळ एक मेटल फ्रेम आहे ज्याला एक मेटल रॉडला हॉरिझॉन्टली सस्पेंड केलेले आहे. तर मी आता जेव्हा या पेंडुलमला गती देईन तेव्हा पाहूयात काय होतं. तर आपण पाहिलेत की कसा पहिला पेंडुलम हळूहळू आपली एनर्जी या दुसऱ्या पेंडुलमला देतो आणि स्वतः खूप मंदावतो. तसेच अशा पद्धतीने खूप वेळापर्यंत पेंडुलम्स आपली एनर्जी ही आपल्याशी जोडलेल्या जवळच्या पेंडुलमला देत राहतात. तुम्हाला माहिती आहे का की या एनर्जीचा प्रकार काय आहे? जेव्हा आपण पहिल्या पेंडुलमला गती देतो तेव्हा प्रथमतः आपण त्याला पोटेन्शियल एनर्जी देत असतो, जिचे रूपांतर पुढे कायनेटिक एनर्जीमध्ये होते. जेव्हा पेंडुलम इथपर्यंत पोहोचतो तेव्हा त्याची वेलॉसिटी जास्तीत जास्त म्हणजेच कमाल असते, म्हणजेच त्याची कायनेटिक एनर्जी मॅक्झिमम असते आणि पोटेन्शियल एनर्जी ही 0 असते. तसेच जेव्हा पेंडुलम इथे पोहोचतो तेव्हा त्याची डिस्प्लेसमेंट ही सर्वाधिक असते. त्यामुळे त्या स्थितीत त्याची पोटेन्शियल एनर्जी ही देखील महत्तम असते, म्हणजेच मॅक्सिमम, आणि कायनेटिक एनर्जी 0 असते. आशा करतो तुम्हाला हे मॉडेल आवडलं असेल. धन्यवाद.